येवकार तुमकां आणि आज आमी आसा पणजे कांपालाचेर आणि आमी इतल्या खातीर आज हांगा आयल्यात की आमच्या वांगडा आसात हिंदू जनजागृती समितीचे स्पोक पर्सन रमेश शिंदे सर आणि त्यांच्या कडल्यान आमी जाणून घेवया की आता जे 12वें जे संमेलन कन्वेन्शन जावपाचें आहा हिंदूंचें हांगा फोंड्या सायडीचो त्यांचो प्लॅन कितें आसतलो कित्याक खातीर ते करतात त्याच्या बद्दल जाणून घेवया. सर नमस्कार तुमकां आणि येवकार तुमकां आमच्या कार्यावळीन. सर या वर्षी 12वं कन्वेन्शन होणार आहे. सो काय मेन फोकस काय आहे? म्हणजे मागच्या 11 अधिवेशनांमध्ये आपण हिंदू राष्ट्राची भूमिका, हिंदू राष्ट्राच्या दृष्टीने विचार हे लोकांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. विविध विषयांवरती चर्चा देखील झाली, जसे पाकिस्तान, बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणारे अत्याचार, तिथे मायनॉरिटीजवरती होणारे अत्याचार आणि ह्या दृष्टीने भारतामध्ये CA-NRC कायदा जो त्या काळामध्ये करण्याचा सरकारचा प्रयत्न होता, त्यातही चर्चेला आम्हाला सरकारने बोलावलं होतं. मंदिरांच्या संदर्भात सगळ्यात मोठी भूमिका होती आणि या दृष्टीने की आज सरकार स्वतःला सेक्युलर म्हणवतं, परंतु हिंदूंची मंदिरं सरकारच्या ताब्यात आहेत. तर ह्या संदर्भामध्ये ह्या अधिवेशनामधून भूमिका मांडलेली आता जवळपास 14,000 मंदिरं ही हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून हिंदू म्हणजे मंदिर महासंघाच्या निमित्ताने सगळे एकत्र आलेले आहेत. यावर्षी आपण इंटलेक्च्युअल कॉन्फरन्स देखील यामध्ये ठेवलेली आहे की ज्यामध्ये संपूर्ण देशातले वेगवेगळे ऑथर्स किंवा इंटलेक्च्युअल्स, एडिटर्स हे सगळे त्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि शेवटी एक कायद्याच्या दृष्टिकोनातून काय नेमकं असायला पाहिजे, म्हणजे कायद्याच्या दृष्टीने बघितलं तर आज समाजाला न्याय जो मिळाला पाहिजे, तर ह्या दृष्टिकोनातून लीगल सेशन असणार आहे. म्हणजे एक प्रकारे जर बघितलं तर हिंदू राष्ट्राची भूमिका, इंटलेक्च्युअल कॉन्फरन्स, त्याच्याबरोबर त्याच्या मंदिरांच्या दृष्टीने चर्चा आणि शेवटी ॲडव्होकेट्स कॉन्फरन्स असं ह्या अधिवेशनाचं स्वरूप असेल. आणि ह्या माध्यमातून चारही विषयांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने चर्चा होईल आणि त्यातून काही देशाच्या समोर चांगले मुद्दे येतील अशी अपेक्षा आहे. 4 मुद्दे म्हणजे एक झाला मंदिराबद्दल, दुसरा कुठला? दुसरं इंटलेक्च्युअल कॉन्फरन्स आहे की नॅरेटिव्हच्या संदर्भामधले त्यात कुठला सर नॅरेटिव्ह काय असं आहे? नाही, नॅरेटिव्ह ह्याच्यामध्ये जे आज हिंदू विरोधी नॅरेटिव्ह जे निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आत्ताच आपण एक घटना बघितली की महाराष्ट्रामध्ये मनुस्मृती जितेंद्र आव्हाडने जाळली आणि त्यामध्ये असं सांगण्याचा प्रयत्न केला की मनुस्मृती ही ब्राह्मणांच्यासाठी होती आणि बाकी समाजावरती अन्याय करणारी होती. परंतु आज आपल्या देशामध्ये 75 वर्ष झाली संविधान चालू आहे. आपल्या देशात मनुस्मृतीचं राज्य नाही आहे कुठे. मग असं असताना 75 वर्षामध्ये सत्ता तुमच्याकडे सेक्युलरवाल्यांकडे आहे आणि असं असताना तुम्ही आता मनुस्मृती जाळताय. बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली होती 1927ला, म्हणजे स्वातंत्र्याच्या 20 वर्ष अगोदर. आता स्वातंत्र्य मिळून देशाचा कायदा तुमच्या हातात आला, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुमच्याकडे आहे आणि असं असताना तुम्ही काय म्हणताय की मनुस्मृती परत जाळायला पाहिजे. याला काय अर्थ आहे? मग जर तुमचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये स्त्रियांच्या विरुद्ध काहीतरी म्हटलंय किंवा बाकी समाजाच्या विषयी काहीतरी म्हटलंय म्हणून जाळायला पाहिजे, तर मग काही ग्रंथांमध्ये तर हेच म्हटलेलं आहे की बाबा जे काफिर आहेत त्यांना संपवा. मग ते ग्रंथ जाळणार आहे का तुम्ही? त्यामुळे ह्या दृष्टीने जर बघितलं तर हे जे चुकीचे नॅरेटिव्ह सेट करण्याचा जो प्रयत्न होतो, तर ह्या बाबतीमध्ये लोकांची भूमिका काय असायला पाहिजे? हिंदू समाजाने कसं एक असंच नॅरेटिव्ह प्रयत्न केला गेला की आता भाजपचं त्यांना मतदान कमी झालं आणि अयोध्येमध्ये मतदान कमी झालं, म्हणजे ह्यातून राम मंदिर बनवल्याचा काय फायदाच नाही झाला. परंतु आपण जर बघितलं की कन्झिक्युटिव्ह 3 टर्म्स पहिल्यांदा असं झालंय, म्हणजे नेहरूंच्या काळानंतर आता ते सत्तेमध्ये आलेले आहेत परत एकदा. मग हा एक रेकॉर्ड आहे 1960च्या नंतरचा. ह्या दृष्टीने बघितलं तर असं का कोणी म्हणत नाही की राम मंदिर बनवलं म्हणून पुन्हा सत्ता मिळाली, कारण अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर असताना सुद्धा पुन्हा सत्ता मिळणं ही काय साधी गोष्ट नाही. बरं, बाकी सगळे विरोधी पक्ष एकत्र असताना पुन्हा सत्ता मिळणं ही छोटी गोष्ट नाही आहे. म्हणजे ह्या पद्धतीच्या नॅरेटिव्ह्ज तयार करून जी एक हिंदूंच्या भूमिकेमध्ये एक विचित्रपणा आणण्याचा प्रयत्न केला जातो किंवा भ्रमित करण्याचा, तर हे कुठेतरी दूर व्हावं या दृष्टिकोनातून ह्यामध्ये चर्चा केली जाईल. जास्तचा विरोध तुम्हाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी होत आहे, कारण काय? ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की हिंदू राष्ट्राची भूमिका समाज समजून घेत नाही. त्याचा केवळ राजकीय दृष्टिकोनातून विचार करतो किंवा त्याच्या राजकीय पक्ष जी भूमिका मांडतात. म्हणजे आता हिंदू राष्ट्राला विरोध कोणाचा आहे, तर हिंदू राष्ट्राला विरोध ओवेसीचा आहे. पण जो ओवेसी स्वतः भाषण देतो की 15 मिनिट फक्त पोलीस हटवा, आम्ही बाकी सगळ्या 100 कोटी हिंदूंना संपवू, त्या ओवेसीचं भाषण ऐकून हिंदू राष्ट्राला विरोध का केला जातो? कारण
तो स्वतःची भूमिकाच पहिल्यांदा स्पष्ट करतो. त्याच्या पार्टीचं जे नाव आहे MIM, MIMचा अर्थच हा आहे की तो मुस्लिम समाजासाठी काम करणारा आहे. म्हणजे जी पार्टी किंवा जे दल फक्त मुसलमानांसाठी काम करतंय त्याची भूमिका घेऊन हिंदू राष्ट्राला विचार केला जातो. वस्तुतः जर बघितलं, आज जगामध्ये वसुधैव कुटुंबकमची संकल्पना कोणी आणली किंवा विश्वकल्याणाची भूमिका कुठून मांडली गेली, शांतीची भूमिका कुठून मांडली गेली. ज्या रॉबर्ट शोपेनहायमरने अणुबॉम्ब बनवला त्याने सुद्धा सांगितलं की अणुबॉम्बची पहिली चाचणी केल्यानंतर आता जगात पहिली शांती जर कोणी आणू शकेल तर भगवद्गीता आणू शकेल. मग त्याला कुठून हे होतं? आज भारतामध्ये पारसी आले, ज्यू आले किंवा ही सगळी मंडळी ह्या ठिकाणी आली, त्यांच्या देशावरती जेव्हा आक्रमण झालं त्यावेळी आश्रय घेण्यासाठी त्यांना भारतच होता ना. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या देशात कुठल्याही प्रकारचा अन्याय आणि अत्याचार कुठल्या धर्मावर झालेला नाही. मग अशा परिस्थितीत ही भीती बाळगण्याचे कारण काय आहे? म्हणून हा जो विरोध केला जातो हा गैरसमजामधून आणि पॉलिटिकल दृष्टीने. आमचं म्हणणं आहे की हिंदू राष्ट्र जे आमचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं आदर्श राज्य होतं तशी आदर्श व्यवस्था ही असणार. पण त्यांचा एक असा आर्ग्युमेंट असतो की हिंदू राष्ट्र वगैरे केलं की मग कॉन्स्टिट्यूशन असणार नाही वगैरे, काय? नाही, मुळात असं होऊ शकत नाही ना. कारण ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे की आज याचा निवडणुकीत देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रचार केला की भाजप सत्तेत आल्यावरती कॉन्स्टिट्यूशन चेंज करणार आणि हिंदू राष्ट्र आणणार किंवा ह्या सगळ्या गोष्टी. आज वस्तुतः जर आपण बघितलं तर आपल्याला संविधानामध्ये बदल करायचे असतील तर आपल्याला खासदारांची संख्या अधिक लागते, सगळ्या राज्यांकडून ती भूमिका लागते. आणि मुळात सरकारने असं कधीच भूमिका मांडलेली नव्हती की बाबा आम्ही आल्यानंतर संविधानामध्ये बदल करणार. आता हे करत असताना दुसरीकडे आपण हे लक्षात घेत नाही की काँग्रेसने आपल्या देशाच्या संविधानामध्ये 125 पेक्षा जास्त बदल केले. मग हे बदल जे झाले त्याच्याविषयी का कोणी बोलत नाहीये? हा मुख्य. बरं, भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नेहरूंनी जे बनवलं त्या संविधानामध्ये सेक्युलरिझम शब्द होता का? आता सगळीकडे म्हणतात सेक्युलर भारत आहे. सेक्युलरिझम हा शब्द इंदिरा गांधीने आणला 1976ला एमर्जन्सीच्या काळामध्ये, ज्या काळामध्ये संसदेमध्ये म्हणजे बहुमत सुद्धा नव्हतं किंवा असं आपण म्हणूया की संसदच अस्तित्वामध्ये नव्हती. एमर्जन्सीच्या काळात विरोधी पक्षाला सगळीकडे तुरुंगात टाकलेलं होतं. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या देशाला सेक्युलर बनवलेलं चालतं, परंतु हिंदू राष्ट्राची भूमिका चालत नाही. तर हा बघितला तर हा सुद्धा एक प्रकारचा चुकीचा नॅरेटिव्ह आहे असं मला वाटतं. आणि ह्याच गैरसमजांचं निराकरण करणं हा सगळ्यात महत्त्वाचा भूमिका आहे. आणि सर असा विषय येतो की रामराज्य, म्हणजे तुमचं असं म्हणणं असतं की रामराज्य असायला पाहिजे, आणि सध्या जे काय चालू आहे त्याविषयी तुम्ही काय भाष्य करू शकता? नाही, कसं आहे की आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात चांगलं आणि आदर्श राज्य बघितलं तर रामराज्य आहे. म्हणजे जगात सगळीकडे ह्याचं उदाहरण दिलं जातं. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की स्वामी विवेकानंदांनी सुद्धा जी आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये त्यांनी भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी काय उल्लेख केला होता की ज्याच्यामुळे जगातल्या सगळ्या धर्मांनी त्यांचा स्वीकार केला किंवा त्यांचं अभिनंदन केलं. तर त्यांनी सगळ्यांना माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो म्हटलं. कारण तोपर्यंत बाकी सगळे लोक जेंटलमॅन वगैरे सगळे म्हणत होते, परंतु सगळ्या जगाला एक परिवार किंवा कुटुंब म्हणजे दुसऱ्या धर्माचा असेल, दुसऱ्या पंथाचा असेल, त्याला माझा भाऊ आणि बहीण बोलायची परंपरा ही जी स्वामी विवेकानंदांनी त्यामध्ये मांडली ही आली कुठून होती? ही रामराज्याचीच संकल्पना आहे ना. त्यामुळे ह्या दृष्टीने जर बघितलं तर रामराज्य हे एक आदर्श व्यवस्था आहे. रामराज्यामध्ये कुठल्याही नागरिकाला कधीही कुठलीही मागणीसाठी आंदोलन करावं लागलं नाही किंवा कुठल्याही मागणी किंवा त्याच्यावरती कुठला अन्यायच झाला नाही कधी. ही जी भूमिका आहे की नागरिकांना विकास पण मिळाला पाहिजे, नागरिकांना त्यांचं सुख पण मिळालं पाहिजे आणि त्यांना त्यांची शांती, मनाची शांती मिळाली पाहिजे. ह्या सगळ्या दृष्टिकोनातून राज्यव्यवस्था असली पाहिजे. ही राज्यव्यवस्था रामराज्यामध्ये होती. त्यामुळे त्या दृष्टीने जर बघितलं म्हणजे आज आपण बघतोय की एखादा आज जगाच्या दृष्टीने बघितलं तर हमास आणि इस्रायलचं युद्ध चालू आहे. एकीकडे युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू आहे. परंतु प्रभू श्रीरामाने जर आपण बघितलं आता रशियाने देखील याविषयीची भूमिका मांडताना सांगितलेलं आहे की जर आम्ही जिंकलेला भाग जर सगळा दिला तर आम्ही आता युद्धातून माघार घ्यायला तयार आहोत. हा जर भाग आता आपण बघितला तर ह्याच्यामधून स्पष्ट काय होतं, प्रभू श्रीरामाने श्रीलंका जिंकल्यानंतर त्याला लक्ष्मणाने म्हटलं होतं की बाबा आता आपण सोन्याची लंका जिंकली तर अयोध्येला परत कशाला जायचं. परंतु त्यावेळी त्यांनी सांगितलं जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी. म्हणजे ही जरी सोन्याची लंका असली तरी आपल्याला आपली मातृभूमी प्रिय, आपल्याला ही सोन्याची लंका नको. म्हणून त्याने रावणाचा भाऊ असलेल्या बिभीषणाचा त्याने तिथे राजसंस्कार केला आणि श्रीलंका सोडली.
म्हणजे ही जर आज भाग बघितला, मग आपल्याला एवढी वर्ष 200-250 वर्ष ब्रिटिशांच्या पोर्तुगीजांच्या गुलामीमध्ये राहावं लागलं, त्याच्या अगोदर इस्लामी गुलामीमध्ये म्हणजे मुघलांच्या गुलामीमध्ये राहावं लागलं. म्हणजे त्यांनी भूमी बळकावली, त्याच्यानंतर आपल्याला गुलाम बनवलं. परंतु रामराज्यामध्ये ही संकल्पनाच नव्हती, कारण दास्यता गुलामी ही आपल्याकडे संकल्पना नाही आहे. आपण दुसऱ्याला देखील मानवतेच्या आधारे बघतो. हा जो भाग आहे हा रामराज्याची संकल्पना आहे. त्यामुळे असं राज्य यायला मला वाटत नाही कोणालाही विरोध असायचं काय कारण आहे. दुसऱ्या धार्मिक लोकांना यामध्ये सामावून घेणार नाही, ह्याच्यामध्ये कोणाला विरोधच नाही ना. आपलं म्हणणं काय आहे फक्त की ह्याच्यामध्ये आज जी एक पॉलिटिकल अपीजमेंट पॉलिसी जी चालू आहे, की आज तुम्ही आम्हाला मतदान केलं की आम्ही तुम्हाला ह्या सुविधा देणार, त्या सुविधा देणार. आता आपण बघितलं, सर्वोच्च न्यायालयाने आत्तापर्यंत 5 वेळा मुस्लिम रिझर्वेशन कॅन्सल केलेलं आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतंय की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही मुस्लिम रिझर्वेशन देणार. ममता बॅनर्जीने आता ओबीसीच्या अंतर्गत मुस्लिम रिझर्वेशनचा कोटा स्पेशल सँक्शन केला. 73 मुस्लिम जातींना त्याने ओबीसीमध्ये, म्हणजे इस्लाम सांगतो की आमच्या धर्मात जातीच नाही आहेत म्हणून आम्ही वेगळे आहोत. जाती कोणात आहेत? हिंदूंमध्ये. मग ह्या 73 जाती आणल्या कुठून बाबा तुम्ही? त्या ओबीसी झाल्या कशा? मुसलमानांना ओबीसी कुठून बनवलं? म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत की तेलंगणाच्या राज्यामध्ये तो जो चंद्रशेखर राव होता, त्याने 2 वेळा सुप्रीम कोर्टाने 2 वेळा रिझर्वेशन काढलं, तरीसुद्धा त्याने रिझर्वेशन दिलं. ही गोष्ट कशाच्या आधारे केली जाते? त्यामुळे ह्या दृष्टीने जर बघितलं तर ही जी अपीजमेंट पॉलिसी आहे की भारतामध्ये राहणारे सगळे नागरिक आहेत ना, मग सगळ्यांना समान द्या ना अधिकार. आता तुम्ही जर ह्या ठिकाणी जर ख्रिश्चन मायनॉरिटी आहे, मुस्लिम मायनॉरिटी आहे, त्यांना विशेष अधिकार, विशेष सुविधा सगळ्या दिलेल्या आहेत, काही अडचण नाही. मग काश्मीरमध्ये हिंदू मायनॉरिटी आहे, त्याचं काय? तिथे 1% सुद्धा नाही आहे, त्याला ते अधिकार का नाही मिळत? आज नागालँडमध्ये, मिझोराममध्ये, मेघालयमध्ये हिंदू मायनॉरिटी आहे, अरुणाचलमध्ये हिंदू मायनॉरिटी आहे, तिथे त्याला ह्या सगळ्या सुविधा का नाही मिळत? म्हणजे ह्या दृष्टीने जो हा अन्याय चालू आहे, हा अन्याय कुठेतरी दूर झाला पाहिजे. आज आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि बाकी सगळ्या न्यायालयांमध्ये 6 कोटीपेक्षा जास्त केसेस पेंडिंग आहे. आज जर तुम्ही बघितलं सिव्हिल केसेस, 2013च्या सिव्हिल केसेसवरती आत्ता महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे. अजून निकाल लागायला किती वेळ लागेल माहीत नाही. म्हणजे न्याय मिळायचं कुठे? 10 वर्ष आत्ता, म्हणजे आज तुम्ही जर 2024ला केस दाखल केली तर तुमची केस जी आहे ती 2027च्या नंतर ऐकायला येईल. तोपर्यंत तो व्यक्ती जिवंत असेल की नाही हे पण नाही माहिती. मग अशा प्रकारची व्यवस्था असेल तर ह्याला न्याय कसा म्हणता येईल? म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर एक आदर्श व्यवस्था असणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं ह्या दृष्टीने रामराज्यात कोणावर अन्याय नव्हता आणि कोणाला न्यायाची प्रतीक्षा पण नव्हती. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. पण हे आता शक्य आहे का? म्हणजे आता जे राजकारणी वगैरे बघितले, पॉलिटिशियन्स वगैरे नाही, म्हणूनच तर म्हणून हिंदू राष्ट्राची जी भूमिका आपण जी मांडतो आहोत, ती जी भूमिका आहे ती सांस्कृतिक दृष्ट्या आहे. म्हणून ह्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे की हिंदू शब्दाची जी व्याख्या आहे मेरुतंत्र ग्रंथामध्ये, की हिना नाम दुषयती इति हिंदू, की जो स्वतःमधले हीन गुण, वाईटपणा घालवण्याचा प्रयत्न करतो तो हिंदू आहे. जर ह्या दृष्टीने बघितलं, आता सुद्धा तुम्ही जे सांगितलं मला की मागच्या वर्षीच्या संसदेमध्ये 46% गुन्हेगार होते. आत्ताच्या ह्या याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की तो अमृतपाल नावाचा एक खलिस्तानचा जो टेररिस्ट आहे तो तुरुंगातून जिंकून आला. ही कसली डेमोक्रेसी आहे? ह्या ज्या गोष्टी आहेत, काश्मीरमध्ये अब्दुल रशीद जो आहे तर तो त्या ठिकाणी, रशीद इंजिनियर त्याचं नाव आहे, तर तो त्या ठिकाणी निवडून आला. म्हणजे जो आतंकवादाच्या केसमध्ये UAPAच्या कायद्याखाली जो आतमध्ये आहे, याला डेमोक्रेसी? उद्या असंच होईल की सगळे तुरुंगातूनच निवडणूक लढवून आणि जिंकून येतील. याला आदर्श व्यवस्था कशी म्हणणार? म्हणून पण लोकांनी त्यांना निवडलं ना, तोच विषय नाही. प्रश्न हा नाही लोकांनी त्यांना निवडलं, लोकांच्या पुढे चांगले पर्याय होते का? लोकांच्या पुढे चांगली भूमिका गेली का? लोकांच्या पुढे चांगल्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून ह्या दृष्टिकोनातून जे आहे ना की आदर्श व्यवस्था निर्माण करताना ह्या गोष्टींचा कुठेतरी अंतर्भाव असला पाहिजे. आता त्या काळामध्ये संविधानात हे नसेल, परंतु आत्ता तर तुम्हाला हे करायला लागेल की बाबा असं जर गुन्हा जर त्याच्यावरती दाखल असेल, राष्ट्राच्या विरुद्ध कारवाई करणार असेल, तर त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही मिळाला पाहिजे. पण मग ह्या बदलाव जर करायला झाला तर तुम्ही परत म्हणणार की नाही संविधानात बदला. अरे योग्य बदल करण्याची गरजच आहे आता. आणि मला वाटतं संविधानामध्ये ती तरतूद पण आहे. आर्टिकल 368 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी सुविधा दिलेली आहे की आपलं संविधान हे रिजिड नाही आहे की बाबा आता त्या काळात बनवलं मग ते तसंच, आता कुराण त्या काळात लिहिलं, आता ते म्हणतात आम्ही चेंज नाही करणार. आता त्या काळात ते अरबस्तानामध्ये जे लिहिलं होतं ते आता तुम्ही बाकीच्या ठिकाणी सगळं कसं लागू करू शकता? परंतु ते तसंच लागू करतात. तीच गोष्ट तसं होऊ नये म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की काळ जसा बदलेल, विज्ञानाची जशी प्रगती होईल
आणि आधुनिकता जसजशी येईल तसं त्या काळात जशी आवश्यकता असेल तसं संविधानात बदल झाले पाहिजेत. म्हणून तर आर्टिकल 368 आहे. नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 368 घातलंच नसतं त्यामध्ये. बरोबर. लव्ह जिहाद विषयी तुमचं काय म्हणणं आहे? लव्ह जिहाद हा एक फार मोठा एक आपण त्याला म्हणूया की एक राष्ट्रविरोधी संकट आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आज केरळमध्ये ज्याला आपण म्हणूया की त्या ठिकाणचे मेथोडिस्ट चर्च आहे किंवा सिरियन चर्च आहे. ह्या चर्चच्या बिशपने त्याला डायरेक्ट विरोध केलेला आहे. त्याच्यावरती आपण केरला स्टोरीसारखा सिनेमा देखील बघितला की ह्या माध्यमातून ज्या अन्य धर्मातल्या ज्या मुली आहेत तर त्यांना त्यांच्या मनामध्ये भ्रम तयार करून अशा प्रकारची फसवणूक करून त्यांचं शोषण करण्याचा, त्यांना कुठल्या तरी बाजारामध्ये विकण्याचा अशा प्रकारचं एक षडयंत्र चालू आहे. माझ्याकडे आपल्या देशाचा जो ज्याला म्हणतात की NCRBचा डाटा जो संसदेमध्ये दिला जातो. NCRB म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो, की ज्या ठिकाणी संपूर्ण देशामधल्या सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद होते, त्याची आकडेवारीवरती अभ्यास होतो. ह्या वर्षी संसदेमध्ये जो त्यांनी डाटा जो दिलेला आहे त्यामध्ये आपल्या देशामध्ये मागच्या वर्षभरामध्ये जवळपास 5,28,000 मुली गायब आहेत. हा आकडा छोटा नाही आहे. त्याच्या अगोदर 4,65,000 किंवा 4,63,000 मुली गायब होत्या. हे आकडे छोटे नाही आहेत. ह्या मुली गायब होतात म्हणजे काय होतं? ह्युमन ट्रॅफिकिंग होतं, लव्ह जिहादमध्ये होतं. आता तुम्ही जर बघितलं, प्रेम जर म्हणायचं झालं तर त्या मुंबईच्या जवळची श्रद्धा वालकर, तिचा ज्या पद्धतीने त्या आफताब पुनावालाने तिला हत्या केली, तिचे 32 तुकडे केले, फ्रीजमध्ये ठेवले आणि तो आठवड्याला एक तुकडा टाकून त्या जंगलामध्ये फेकून यायचा. आणि हे सगळं करत असताना त्याने अजून 3-4 मुलींबरोबर प्रेमाचा अफेअर केलं. ह्याला प्रेम कसं म्हणता येईल? त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत की एक आपल्या देशामध्ये हे समजून घेतलं पाहिजे की षडयंत्र वेगवेगळ्या प्रकारचे असतात. ह्या षडयंत्राच्या बाबतीमध्ये जागृत होतो. गोव्याचं देखील उदाहरण बघितलं तर मागे एका म्हापशाच्या इथे एका मुलीला, ती बॉक्सर मुलगी होती आणि तिने तिची फसवणूक करणाऱ्याला त्या ठिकाणी चोपून काढलं होतं. तर अशा प्रकारच्या घटना ह्या गोव्यात देखील घडत आहेत, सगळीकडे चालू आहेत. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून लक्षात घेतलं पाहिजे की प्रेम करायला कोणी विरोध करतं अशातला भाग नाही आहे. परंतु प्रेमाच्या नावे जर कुठल्या प्रकारचं षडयंत्र चालू असेल तर त्याचा तर विरोध नक्कीच व्हायला पाहिजे. त्यामुळे ह्या दृष्टीने आज मी साधारण 2006 साली लव्ह जिहादवरती भारतातलं पहिलं पुस्तक लिहिलं आणि आज माझं पुस्तक लाखोंच्या प्रती लोकांमध्ये गेलेले आहेत. आणि हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज देशातल्या 7 राज्यांमध्ये लव्ह जिहादच्या विरुद्ध कायदा पास झालेला आहे. त्यात एक म्हणजे ज्याला आपण म्हणूया की भारताची एक स्पोर्ट्स गर्ल तारा शहदेव ही झारखंडच्या रांचीमध्ये राहणारी, ज्या ठिकाणी धोनी राहतो, आणि ही राजघराण्यातली मुलगी. तर त्या ठिकाणी तिची अशाच प्रकारची फसवणूक केली गेली. रकुबुल अन्सारी नावाच्या मुस्लिम व्यक्तीने स्वतःचं नाव मी हिंदू राजपूत आहे असं सांगितलं आणि खोटं नाव घेऊन तिच्याबरोबर प्रेमविवाह केला. आणि त्यानंतर तिच्यावरती जबरदस्ती करण्यात आली की तुला इस्लामचा स्वीकार केला पाहिजे. परंतु ती राजघराण्यातली आणि अतिशय शूर होती. तिने सांगितलं मी कुठल्याही स्थितीमध्ये दुसरा धर्म स्वीकारणार नाही. प्रेम होतं, लग्न झालं, ही गोष्ट ठीक आहे, परंतु ही गोष्ट मी तर तिला अतिशय पिसाळलेल्या कुत्र्यांच्या पिंजऱ्यामध्ये बंद करून ठेवण्यात आलं. आणि त्यानंतर तिच्या शरीराची पूर्ण त्या कुत्र्यांनी लचके तोडले किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि नंतर तिला कुठून तरी घरात काम करणाऱ्या नोकराचा मोबाईल मिळाला आणि मग तिने स्वतःच्या आईवडिलांना बोलवून घेतलं आणि मग तिथे पोलिसांनी जाऊन तिची सुटका केली. आज ह्या देशातला पहिला निकाल ह्या वर्षी लव्ह जिहादच्या ह्याच्यात आला, ज्यात रकीबुल अन्सारीला लव्ह जिहादमध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंटची शिक्षा झाली आहे. मग ह्याला खोटं कसं म्हणता येईल? गोव्या बाबतीत काय प्लॅन आहे तुमचे? हे बघा, गोवा ही आता आपण ह्या ठिकाणी परशुराम भूमीच्याच ह्याच्यात बसलेलो आहोत आणि मला असं वाटतं की गोवामध्ये सरकारने काही चांगल्या गोष्टी घोषणा केल्या, काही चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न देखील चालू केलेला आहे. जसं त्यांनी मंदिरांच्या संदर्भात सांगितलं की जुनी जी मंदिरांची जी जागा होती त्या ठिकाणी आपण मंदिरं बनवण्याचा पुन्हा प्रयत्न करू. काही त्या काळामध्ये म्हणजे विदेशी आक्रमण होतं, त्यामुळे त्या काळामध्ये विस्थापित व्हावं लागलं. मंदिरांना सुरक्षित मूर्ती सुरक्षित ठेवण्यासाठी, देवता सुरक्षित ठेवण्यासाठी अशी मंदिरं पुन्हा मिळाली पाहिजे. सरकारने जो याच्यात पुढाकार घेतला आहे तो व्हायला पाहिजे. धर्मांतराच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आज आपण बघितलं की
त्या म्हापशामध्ये ज्या पद्धतीने धर्मांतर चालू होतं आणि बिलिव्हर्सच्या माध्यमातून, तर तिथे देखील त्यांनी कारवाई करायचा प्रयत्न केला. तर मला असं वाटतं की ह्या ज्या सगळ्या गोष्टी चालू आहेत ह्याच्याबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी आज आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना विरोध होतो किंवा त्यांची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. ज्या राजाने सगळ्यांना एक चांगलं आदर्श व्यवस्था दिली त्याच्या पुतळ्याची विटंबना करून काय नेमकं साध्य होतंय? त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून हा भाग बघायला पाहिजे. दुसरं की गोव्यामध्ये हे जे अवैधपणे जे बांगलादेशी रोहिंग्या जे आज घुसतायत त्यांची संख्या प्रचंड आहे. त्यामुळे ह्या दृष्टीने बघायला पाहिजे की आज जी गोष्ट बंगालमध्ये घडते, संदेश खालीसारख्या ठिकाणी घडते, गोवा हे अतिशय मला वाटतं की देवभोळे लोकांचं एक संस्कृतीप्रेमी राज्य आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना ह्या सगळ्या षडयंत्रांचा किंवा ह्याचा कुठेही कल्पना नाही आहे. पण आज मोतीडोंगरसारखा भाग बघितला, ह्या मोतीडोंगरच्या विरोधात आम्हीच हिंदू विधिज्ञ परिषदेच्या आमच्या अधिवक्त्यांनी याचिका दाखल केलेली की ती सगळी इल्लीगल वस्ती आहे की जिकडे ट्रक भरून तलवारी मिळाल्या. कशासाठी मिळाल्या? गोव्यात शांततेसाठी तर तलवारी आणल्या नव्हत्या. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तेही आमचं सरकारकडे म्हणणं आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाचा निकाल आहे की मोतीडोंगरची सगळी वस्ती इल्लीगल आहे, ती डिमॉलिश केली पाहिजे. तर अशा गोष्टींमध्ये देखील सरकारने त्वरित प्रयत्न करायला पाहिजेत आणि म्हणून ह्या दृष्टीने गोव्याच्या संदर्भात आम्ही हा एक प्रयत्न करणार आहोत की गोव्यामध्ये मंदिरांच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या काही गोष्टी योजना राबवाव्यात किंवा ह्या पद्धतीने लव्ह जिहादच्या काही घटना हल्ली गोव्यामध्ये उघड व्हायला लागलेल्या आहेत. तेव्हा हो, आमच्याकडे काही घटना आहेत की ज्या उघड व्हायला लागलेल्या आहेत. काही मडगावच्या मुलींच्या संदर्भामध्ये काही घटना झाल्या. तर अशा ज्या गोष्टी आहेत तर ह्या कुठेतरी थांबाव्यात आणि गोवा जे आहे की जे त्या ठिकाणी सांस्कृतिक एक राज्य आपलं एक भूमी, पवित्र भूमी आहे, तर ही पवित्र भूमी तशीच राहायला पाहिजे ह्या दृष्टीने निश्चित प्रयत्न आहे. आता तुम्ही मोती डोंगरचं एक उदाहरण दिलं मला, पण आता बघायला गेलं तर मोती डोंगरचा जो पॉलिटिशियन ज्याला सपोर्ट करत होता तो तर आता BJP सरकारमध्ये आहे. नाही, ह्याच्यामध्ये राजकीय व्यक्तीचं माझं म्हणणं नाही आहे. माझं म्हणणं आहे की हा सगळा गोमंतकीयांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आज मोतीडोंगरमध्ये त्या ठिकाणी एन्क्रोचमेंट झालं. आता वाळपई आणि सत्तरीच्या भागामध्ये एन्क्रोचमेंट झालं. आता काय झालं? त्यांनी मतदान किती केलं या लोकसभेमध्ये? ज्यांनी त्यांना आश्रय दिला त्यांनी त्यांना मतदान केलं का? याचा विचार करायला पाहिजे. कॉन्स्टिट्युन्सी वाईज बघून घ्या याच्यात. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या राजकीय लोकांनी त्यांना, हेच महाराष्ट्रात सुद्धा झालं, हेच आसाममध्ये, आज आसामचे मुख्यमंत्री CA आणि NRCची का मागणी करतायत? माझं म्हणणं आहे की आज आसामचे मुख्यमंत्री जर CA आणि NRCची मागणी करतायत तर ती गोष्ट गोव्यात व्हायला काय हरकत आहे? आज आसामच्या मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण आसाममधले मदरसे बंद केले. त्यांनी सांगितलं मुल्ला बनवणं हे सेक्युलर सरकारचं काम नाही आहे, ते त्यांच्या धर्माने करावं. आमचेच जे शाळा असतील त्याच्यातून फक्त डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि देशाचे चांगले नागरिक होतील, हा जो भाग आहे हे जर आसाममध्ये होऊ शकतं तर बाकीच्या ठिकाणी का नाही होऊ शकत? त्यामुळे अशी चांगली व्यवस्था निर्माण करण्याचा जो भाग आहे हा भाजपचेच राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे असे काही चांगले आदर्श घेऊन गोव्यामध्ये निश्चितपणे बदल करता येऊ शकतात. प्रमोद मुतालिकच्या बाबतीत काय, त्यांची एंट्री अजूनपर्यंत बॅन आहे ना? हा एक माझ्या दृष्टीने जर म्हणायचं झालं तर हा आपल्या देशामध्ये ज्या लोकांना संविधानाचं सगळं सांगतात ना त्या लोकांसाठी माझा हा प्रश्न आहे. ह्या देशात रोहिंग्या मुसलमान येऊन राहतो. मुंबईमध्ये आता तिथल्या अँटी टेररिझम स्क्वॉडने 5 रोहिंग्या मुसलमानांना पकडलं ज्यांच्याकडे भारताचं पासपोर्ट होता, ज्यांनी ह्यावेळी त्या पासपोर्टच्या आधारे मतदानामध्ये सहभाग घेतला. आता त्या लोकांना अरेस्ट केली. म्हणजे आपल्या देशामध्ये विदेशातून कुठलंही डॉक्युमेंट न घेऊन रोहिंग्या मुसलमान येतो, तो राहतो, तो इल्लीगल फेक पासपोर्ट बनवतो, त्याच्या आधारे वोटिंग ह्याच्यामध्ये सहभागी होतो. रोहिंग्या मुसलमानाला भारतात येण्याचा अधिकार आहे, राहण्याचा अधिकार आहे. मग प्रमोद मुतालिक ह्या देशाचे नागरिक नाही? कुठल्या आधारे तुम्ही ह्या राज्यामधून त्यांना, बरं प्रमोद मुतालिकांवरती ज्या गोष्टीच्या आधारे ही होती की त्यांनी त्या पबवरती हल्ला केला असा आरोप करून त्यांच्यावरती बंदी घातली होती, त्या पब हल्ल्यातून त्यांना निर्दोष मुक्त केलेलं आहे. मग न्यायालयाचं तरी आपण हे स्वीकारणार की नाही? जर न्यायालयाने सांगितलंय की प्रमोद मुतालिक निर्दोष आहेत, त्या हल्ल्यामध्ये त्यांचा कुठलाही सहभाग नव्हता, तर मग प्रमोद मुतालिकांना आज कुठल्या प्रकारे बंदी केली जाते? त्यामुळे हा जो संविधानाचं ज्यांना खरोखर चिंता वाटते ना त्यांच्या दृष्टीने मला हा प्रश्न आहे की संविधानानेच या देशात सगळीकडे नागरिकांना जाण्याचा अधिकार आहे. आमच्या देशाचे नागरिक नसलेले जर इथे येऊन राहतायत तर मग नागरिक असणाऱ्याला तुम्ही कशाच्या आधारे बंदी घालताय? हा महत्त्वाचा. पण बघायला गेलं तर BJPचं सरकार आहे किती वर्ष झाले आणि तेच तर त्यांना बॅन करतात. नाही, पण हा तुम्ही कधी सरकारकडे मागणी नाही केली? माझ्या दृष्टीने
नाही, आम्ही सरकारकडे भेटून निवेदनही दिलेलं आहे, की ह्या अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून म्हणजे त्यांच्यावरची बंदी उठवावी. हा दुर्दैवी निर्णय आहे, की कशाच्या आधारे हा निर्णय घेतला जातोय, कोणत्या आधारे हा निर्णय घेतला जातोय. परंतु ह्या दृष्टिकोनातून आम्ही न्यायालयीन प्रक्रियेचा देखील निश्चितपणे प्रयत्न करू, की त्यांना जो ह्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला जातोय, तर ह्या संदर्भामध्ये त्यांना एक न्याय मिळाला पाहिजे. भारतातल्या एका नागरिकाला प्रमोद मुतालिक म्हणून सोडा, उद्या जर तुमच्यावरती बंदी घातली की कर्नाटकमध्ये तुम्ही येऊ शकत नाही, तर असं कसं होऊ शकेल? त्यामुळे ह्या दृष्टीने हा भारतामधल्या नागरिकाच्या मूलभूत अधिकाराच्या विरोधातली गोष्ट आहे. आणि ही गोष्ट आज 7 जजेसच्या बेंचने अन्य एका प्रकरणामध्ये अशाच प्रकारची बंदी घातली होती आणि त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की अशा प्रकारची बंदी तुम्हाला घालता येणार नाही, कारण भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला कुठेही जाण्याचा, राहण्याचा अधिकार आहे. जर हा भाग आहे, तर मग काय ह्या प्रकारे कोणीच कोणाला अडवू शकणार नाही. ओके सर, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल खरंच आभारी आहोत आम्ही. आता तुम्ही पहिले की आमच्या वांगडा आशिल्ले ते रमेश शिंदे हिंदू जनजागृती समितीचे स्पोकपर्सन आणि त्यांच्यानी वेगवेगळे विषय आमच्या मुखार मांडले. लव जिहाद, CAA, NRC, रामराज्य, हिंदू राष्ट्र. मागीर ते प्रमोद मुतालिक हे विशयी तेंच्यांनी आपले मत मांडलेलें आसा आणि सरकारा कडेन त्यांची मागणी आसा की ताका तेंच्यांनी अलाव करचो म्हणून गोंयांत येवपाक.